नमस्कार, मी अश्विनी डिके। आज अश्विनी स्वादिष्ट किचन मध्ये आपण रताळ्याचा किस तिखट मिठाचा कसा करायचा ते बघणार आहोत। आता महाशिवरात्र जवळ आलेली आहे। उपवासाच्या दिवशी आपण खूप जास्त पदार्थ, नेहमीच्या जेवणातल्यापेक्षा जास्त पदार्थ बनवतो, खूप व्हरायटी करतो आणि उपवास सेलिब्रेट करतो असं म्हटलं तरी चालेल। मस्त खिचडी करतोय, वऱ्याचे तांदूळ करतो, बटाट्याची भाजी असते उपवासाची, साबुदाणा वडे असतात। आता हा रताळ्याचा किस आहे, त्याप्रमाणेच बटाट्याचा किसही केला जातो, ओला किस, तसंच कोरड्या बटाट्याच्या किसाचा चिवडा, असे विविध प्रकार आपण करतो। माझे अनेक व्हिडिओ अपलोड केले गेलेले आहेत यापूर्वी। साबुदाण्याची खिचडी आहे, साबुदाण्याचे वडे आहेत, उपासाचे दही वडे सुद्धा आहेत मी अपलोड केलेले, तेही तुम्ही बघू शकता। साबुदाण्याची खीर, शिंगाड्याची खीर किंवा लाल भोपळ्याची खीर, असे गोड पदार्थही दाखवलेले आहेत, किंवा खजुराचे लाडू आहेत, दाण्याचे लाडू, अनेक प्रकार आपण उपासाला करू शकतो। आज आपण रताळ्याचा किस कसा करायचा ते बघूया। त्यासाठी लागणारे साहित्य पहिल्यांदा बघू आणि नंतर कृती करूया। रताळ्याचा ओला किस तिखट मिठाचा करण्यासाठी मी इथे अर्धा किलो रताळे किसून घेतलेली आहेत। रताळ्याचं वरचं साल काढण्याने काढून घेतलंय आणि नंतर साध्या आपल्या नेहमीच्या खोबरं किसायच्या किसणीने हा किस किसून घेतलेला आहे। पांढरा शुभ्र दिसतोय कारण तो मी पाण्यात घालून ठेवलाय। पाण्यात जर आपण हा किस घातला नाही तर तो लाल पडतो, काळसर रंग येतो। जर आपल्याला लगेच करायचा असेल फोडणी देऊन तर नाही पाण्यात घातला तरी चालतो, पण पाण्यात घातल्याने काय होतं की त्याच्या खाली जे त्यात जे स्टार्च असतं ते पाण्यामध्ये तळाशी जमा होतं, खाली ते स्टार्च जमा होतं, त्यालाच आरारूट किंवा तवकील असं म्हणतात। त्याची आपण खीरही करू शकतो, ती सुद्धा उपासाला चालते। आता हा रताळ्याचा किस आहे आणि नंतर आपल्याला त्याला तिखट मिठाचा फोडणीवरती घालायचा आहे। तो आपल्याला साजूक तुपाची मी फोडणी करणार आहे जिरं घालून। आणि आपण जसं साबुदाण्याची खिचडी करतो तसंच हिरवी मिरची, जिरे पूड, लाल तिखट थोडंसं, साखर, मीठ, दाण्याचं कूट आणि कोथिंबीर असं घालून आपण तो तिखट मिठाचा रताळ्याचा किस करणार आहोत। पहिल्यांदा मी हा किस पाण्यातून बाहेर चाळणीवर उपसून घेते आणि नंतर आपण तो फोडणी घालूया। मस्त पांढरा शुभ्र दिसतोय बघा किस। अशा पद्धतीने मी सगळाच किस काढून घेते, थोडासा पिळते म्हणजे मग पाणी त्यातलं जास्तीच निघून जाईल, नाहीतर तो किस पांचट लागेल। छान मोकळा होतोय। हा किस तुम्ही बघू शकता, पाण्यातनं सगळा किस मी पिळून काढलेला आहे, चांगला मोकळा झालेला आहे, पांढरा शुभ्र दिसतो आहे। हे पाणी मी फेकून देणार नाहीये, हे पाणी मी आता बाजूला झाकून ठेवून देणार। ते 3-4 तास चांगलं एक संथ राहिलं म्हणजे न हलवता राहिलं की खालच्या बाजूला सगळं स्टार्च त्याचा जमा होतो, म्हणजे रताळ्याचा आरारूट सत्व, रताळ्याचं सत्व म्हणता येईल, तवकील किंवा आरारूट। तर तसं जमा झालं की नंतर आपण वरचं पाणी अल्लत बाजूला काढून टाकायचं, ओतून टाकायचं आणि खाली राहिलेल्या स्टार्च मध्ये दूध साखर घालून ते एकत्र मिक्स करून त्याची खीर उकळायची। थोडीशी वेलदोडा पूड घातली की खीर अतिशय सुंदर चविष्ट होते आणि पचायला हलकी आणि मुख्य म्हणजे थंड असते। उन्हाळ्यामध्ये मुद्दामून संतवकिलाची खीर करून खा असं सांगतात, लहान मुलांना मुद्दामून देतात म्हणजे उन्हाळ्याचा त्रास होऊ नये म्हणून। तर तशी ती खीरही आपण करू शकतो। म्हणून हे पाणी फेकून द्यायचं नाही लगेच। बटाट्याचा किसाचं सुद्धा असंच आहे, जर ओला बटाट्याचा किस करायला तुम्ही किस पाण्यात घालून ठेवलात आणि नंतर पिळून असा बाजूला काढलात तर त्याचंही पाणी तुम्ही ठेवून दिलं तर त्याच्याही खाली त्याचं स्टार्च जमा होतं, बटाट्याचं सत्व खाली तयार राहतं। आता आपण रताळ्याचा किस फोडणीला घालून तिखट मिठाचा रताळ्याचा किस करायला घेऊया। कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे आणि त्यात मी साधारण 2 टेबलस्पून एवढं साजूक तूप मी त्यात घालणार आहे। तूप तापलं की आपण त्याच्यामध्ये जिरं आणि हिरवी मिरची घालून फोडणी करणार आणि तो किस आपण त्याच्यामध्ये परतणार आहोत, वाफवून घेणार आहोत।
तूप तापलेलं आहे आपलं चांगलं. आता मी त्याच्यामध्ये जिरं घालते. जिरं चांगलं फुलून आलं की मग त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घालूया आणि रताळ्याचा किस घालून परतून झाकून वाफवून घेऊया. रताळ्याला स्वतःची जरा गोडसर चव असते त्यामुळे त्याला तिखट मीठ थोडंसं जास्त प्रमाणात घालावं लागतं म्हणजे त्याची चव येते. गॅस बारीक केलेला आहे मी. आता त्याच्यामध्ये हा किस घालू. त्याच्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ जे लागणार आहे तेही घालते. थोडं ठेवते कमीच, नंतर आपण बघूया चव. मीठ कमी वाटलं तर घालूया शिजल्यानंतर, कारण हा पीस कमी होतो. आता झाकणी ठेवून चांगली त्याला वाफ आणूया आपण. ते शिजल्यानंतर मग त्याच्यात दाण्याचं कूट साखर घालायची. गॅस मध्यम आहे, मोठा गॅस ठेवलेला नाहीये. तुम्ही बघू शकता रंग बदललेला आहे आपला, अगदी पांढरा शुभ्र मग असे दिसत होता. आता तो शिजला आहे त्यामुळे त्याला थोडासा काळपट रंग आलेला आहे. त्याच्यावरून आपल्याला कळतं की तो शिजलाय, नाहीतर बोटाने असं दाबून बघायचं. छान शिजलेला आहे, कच्चा तो चांगला लागत नाही, दाताखाली कचकचीत वाटतो. आता हा छान मऊ शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरेपूड घालूया. थोडस मी लाल तिखट घालते, हिरव्या तिखटाचं पूर्ण चव त्याला येत नाही म्हणून. साखर गोडसर चव चांगली वाटते उपासाच्या दिवशी. थोडासा आल्याचा किस घालते. आल्याचा किस घातल्याने पण एक वेगळा स्वाद येतो. आपण मगाशी मिरची बरोबर घातला नाहीये, आता मी वरतून तो आल्याचा किस घालते. साबुदाण्याच्या खिचडीतही तुम्ही हिरव्या मिरची बरोबर जर का आल्याचा किस घातला तर ती खिचडी सुद्धा स्वादाला छान लागते. थोडीशी कोथिंबीर आतमध्ये घालते आहे. आणि आता हे दाण्याचं कूट आहे, एक वाटीभर काढलंय मी. जाडबरड दाण्याचं कूट आहे. थोडं थोडं मध्ये मध्ये दाणे चावायला आले की चांगले वाटतात, पण ज्यांना चावण्याचा त्रास आहे त्यांनी अगदी पूर्णपणे मऊ दाण्याचं कूट वस्त्रगाळ करून घातलं तरी छान वाटतं. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एक वाफ आणू म्हणजे आपला रताळ्याचा ओला किस खाण्यासाठी एकदम तयार होईल. काही लोक उपासाला कोथिंबीर खात नाही. ज्यांच्याकडे चालत नाही त्यांनी कोथिंबीर घालू नका. आता आपण इथे घातलेली आहे. दाण्याचं कूट, लाल तिखट, साखर सगळं एकत्र केलं. जिरेपूड थोडस मी बाजूनी तूप सोडते आणि आपण त्याला चांगली एक वाफ आणूया म्हणजे आपला रताळ्याचा किस तयार. आता तो खरं व्यवस्थित शिजलेला आहे, पण आता आपण जे साखर तिखट जिरेपूड वगैरे घातली ना तर त्याची चांगली चव यावी म्हणून एक वाफ आणायची. चांगली दणकून एक वाफ आली की सुंदर रताळ्याचा किस आपला तयार होईल. बघू शकता तुम्ही मस्त झालेला आहे. आणि आता आपण ते सर्विंग बाउल मध्ये काढूया. मी गॅस बंद केलेला आहे. आपला रताळ्याचा तिखट मिठाचा ओला किस तयार झालेला आहे. त्याच्यावरती मी आता थोडीशी कोथिंबीर घालते आहे. कोथिंबीरीने वास चव दोन्ही छान वाटत. ज्यांच्याकडे कोथिंबीर खात नाहीत त्यांनी घालू नका. याच पद्धतीने याच प्रमाणाने बटाट्याचाही ओला किस तुम्ही करू शकता. मोठे मोठे बटाटे घेतले तर त्याचा किसही छान पडतो लांब लांब. त्याचा सुद्धा तुम्ही स्टार्च तयार करून त्याची सुद्धा खीर बनवू शकता. माझा हा रताळ्याच्या किसाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. पुन्हा आपण लवकरच नवीन अशा एखाद्या छानशा रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. रताळ्याचा किस करताना मी रताळ्याचा किस आपण पिळून घेतला आणि मग ते पाणी बाजूला न हलवता
ठेवलं होतं आपण 2-3 तास ठेवलं की मग त्याच्यामध्ये खाली स्टार्च जमा होतं असं मी तुम्हाला म्हटलं होतं. तर हे पाणी आता आपण वरचं ओतून टाकूया. काळं पाणी बघा किती आहे आणि खाली पांढरा भाग जो दिसतोय तो रताळ्याचं स्टार्च म्हणजे रताळ्यामधलं सत्व आहे सगळं ते उरलेलं, म्हणून ते पाणी फेकून द्यायचं नाही. तर आता हे जे सत्व आहे उरलेलं हे बघा तुम्हाला दिसेल पिठासारखं, तर हे सत्व आपण दुधामध्ये घालायचं. 2 कप दुधाची खीर एवढ्यामध्ये आरामात होऊ शकते. तर त्याच्यामध्ये मी ते दूध घालून हातानेच ते मिक्स करणार आहे म्हणजे गाठी होणार नाहीत. आणि मग त्याच्यात साखर वेलदोडा पूड घालून आपण ते उकळायचं म्हणजे मग आपली रताळ्याची खीर तयार. अतिशय पौष्टिक आहे ही खीर सुद्धा, पचायला हलकी आहे आणि पोटासाठी थंड आहे. उन्हाळ्यामध्ये मुद्दामून तवकिलाची खीर खातात डॉक्टर लोक सुद्धा सांगतात तवकिलाची खीर लहान मुलांना सुद्धा द्या, थंडावा येतो त्यामुळे पोटात. आता 2 कप दूध आहे त्याच्यात मी हे घालते आहे आणि थोडीशी वेलदोडा पूड घालते 2 चमचे. खीर खूपच कमी प्रमाणे म्हणून तेवढीच वेलदोडा पूड पुरेल. आणि साखर 1-4 चमचे घालते आहे, नंतर वाटली तर अजून घालू शकतो. आणि आता हे सगळं मी गॅसवर ठेवणार आहे आणि ढवळून ढवळून त्याला उकळी आली की आपली ती खीर तयार. मधनं मधनं ढवळावं लागतं, नाही तर ते स्टार्च खाली लागलं तर खीर लागेल खाली आणि त्याला करपल्याची चव येईल, वास पण त्याचा बदलून जाईल. आता मी ते गॅसवर ठेवते आहे उकळायला. हे बघू शकता तुम्ही आपण शिजायला ठेवल्यावर ते पातळ होतं पण आता ते घट्ट घट्ट व्हायला लागलेली आहे ती खीर, कारण ते स्टार्च आहे सत्व त्यामुळे त्याला घट्टपणा येतो. वाटलं तर आपण त्याच्यामध्ये नंतर दूध घालून खीर पातळ करू शकतो. आणि मुख्य म्हणजे लक्ष द्यायचं की ही खीर भरभर भरभर उतू जाऊ शकते, त्यामुळे तिथे लक्षच ठेवायला लागतं. उकळी आली की लगेच पटकन गॅस बंद करायचा. आपली आता खीर झालेली आहे, आपल्या खिरीला पण आता 1-2 मिनिटात उकळी येईलच. पटपट पटपट दूध तापताना जसं वर येतं त्याच पद्धतीने ते पण वरती येईल ती खीर. हे बघा आता खीर वर आलेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे, आपली खीर तयार झालेली आहे. तयार झालेली खीर मी आता कपामध्ये ओतते आहे. खीर घट्ट आहे आपल्याला पाहिजे तर, त्यामध्ये आपण अजून दूध घालून ती पातळ करू शकतो. आपला रताळ्याचा ओला किस आणि रताळ्याच्या किसाच्या खाली जमलेलं स्टार्च जे आहे त्याच्यापासून केलेली रताळ्याच्या सत्वाची म्हणजेच तवकिलाची खीर, दोन्ही पदार्थ उपासाला चालणारे आहेत. महाशिवरात्र जवळच आलेली आहे, महाशिवरात्रीच्या वेळेस तुम्ही हे दोन्ही पदार्थ करून बघू शकता. माझा हा खिरीचा, रताळ्याच्या खिरीचा आणि रताळ्याच्या किसाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट द्या. आपण आता परत लवकरच भेटूया.